जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं एच क्रिएशन मध्ये. चाल तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आपण बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपला Alight मोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जी आहे तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल. तर तुम्हाला त्याची आधी स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून जॉईन करू शकता व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही जिथे जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल मी यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपात आणि त्यासोबत तुम्हाला जे ते टेलिग्रामवर सुद्धा मी मटेरियल जे ते रोज अपलोड करतो तिथून तुम्ही जिथे डाउनलोड करू शकता मित्र. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्र. तर मित्रांनो, अजून आपल्याला इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्र. तुम्हाला त्याची आधी स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जिथे मला जाऊन फॉलो करू शकता. तर मित्र, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जीपी पासवर्ड ठेवला आणि त्यासोबत बिटनॉर प्रोजेक्ट आणि Alightmotion प्रीसेट लिंक याला सुद्धा पासवर्ड आहे. तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठे मिळू शकतो, त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं, Alightmotion मध्ये जे ते बिटमॅप प्रोजेक्ट लिंक जे ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायची. इम्पोर्ट केल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, आता इथं प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचे, दोन दोन बुकमार्कच्या मध्ये जे ते आपल्याला सर्व फोटो जे ते काय करायचे लावून घ्यायचे बघा अशा प्रकारे जिथे. तर आता हा जो ते बुकमार्कच्या आधीच फोटो संपतो, तर काय करायचं, आपल्याला बुकमार्कवर येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा, म्हणजे तिथपर्यंत आपला जो तो फोटो येऊन जातो. आल्यानंतर परत काय करायचं, आपल्याला त्या बुकमार्कवर थांबायचं. त्यानंतर प्लसवर जा, इमेज अँड व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्ही तुमच्या मतानुसार कोणताही फोटो घ्या. परत दुसरा बुकमार्कवर येऊन साईडच्या बाजूचा ऑप्शन जो आहे त्याच्यावर क्लिक करा आणि याचा राईटचा जेवढा काय पार्ट असेल तो डिलीट करून टाका. परत काय करायचं, आपल्याला फोटो लावण्यासाठी परत प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर कोणताही फोटो घ्या. परत नंतरच्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि राईटचा त्याचा जो तो राईट जेवढा काय पार्ट असेल तो डिलीट करून टाका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, एकदम भारी असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो आजचा. तर तुम्ही बघा आजचा व्हिडिओ जास्त स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला डबल एकदा स्टेप सांगतो की काय करायचं. बुकमार्कवर या, प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर कोणताही तुम्ही जे ते फोटो घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, नंतरच्या बुकमार्कवर यायचं. त्यानंतर साऊंडच्या बाजूचा जो काय ऑप्शन असेल त्या ऑप्शनवर काय करायचं, येऊन जाऊन सॉरी मित्रांनो, हे जरा ॲडजस्टमेंट बघा मित्रांनो, अशा प्रकारे करून घ्या तुम्ही. ॲडजस्टमेंट कशी करायची ती बघा आता. नंतर आता इथे एक फोटो लागून दाखवतो आणि त्याची तुम्हाला करून दाखवतो ॲडजस्टमेंट जे ती कशी करा. अशा प्रकारचा जर फोटो असेल तर आपल्याला काय करायचं, नंतरच्या आपल्याला बघा साऊंडच्या बाजूच्या ऑप्शनवर येऊन आपल्याला काय करायचं, राईट साईडच्या जेवढा काय पाडसेल डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा फोटोची नीट ॲडजस्टमेंट करण्यासाठी इथं मूव अँड्रेस जायचं. त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शन जाण्याची जे ते साईज तुम्ही जे ते अशा प्रकारे जे ते कमी जास्त जे ते करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटो जे ते बराबर जे ते बुकमार्कनुसार लावून घ्या मित्रांनो. बघा मी लावतच आहे आता. आता जो येतो आपला एकदम लास्टचा जो आहे फोटो मित्रांनो आहे, तर बघा आता आपण जिथे लावून घेत आहे लास्टचा फोटो. तर मित्रांनो, अशा प्रकारे जिथे तुम्ही लास्टचा सुद्धा फोटो जिथे बराबर लावून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे ते आपण सर्व फोटो जे ते बुकमार्कनुसार लावून घेतले. तर आता आपल्याला एकच काम करायचं, याला जे ते शिकेपिक द्यायचं. तर तुम्हाला Alightmotionमध्ये प्रीसेट लिंक जे ते दिली असेल ती प्रीसेट लिंक जे ते Alightmotionमध्ये तुम्ही जे ते अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर बघा मित्रांनो, काय करायचं, आपल्याला हा जो फोटो असेल त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा आणि 3 डॉटवर जा आणि ह्याचा कॉपी इफेक्ट मित्र करून घ्या. केल्यानंतर बॅक यायचं. आता प्रोजेक्टवर येऊन जो आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत होतो त्या प्रोजेक्टवर यायचं. त्यानंतर पहिला फोटोवर क्लिक करा. त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट मित्रांनो करायचं. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटोजला जे ते अशा प्रकारे एक स्टेप जे ते वापरून सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट द्या. तर मित्रांनो, मी डबल एकदा स्टेप सांगतो की काय करायचं ते शेक इफेक्ट जो तो देण्यासाठी फोटोवर क्लिक करा. त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटोजला जे ते अशी एक स्टेप जे ते वापरून जे ते सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे ते मित्रांनो तुम्ही द्या मित्र. तर मी आता बघा आपले फोटोजला शेक इफेक्ट जे ते संपतच आहेत मित्रांनो. आता बस 2 फोटो राहिले. तर काय करायचं, डबल स्टेप सांगतो काय करायचं. फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट मित्र करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे जिथे आपण सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट आपण लावून घेतलं तर आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर परत व्ह्यू ऑलमध्ये जायचं. तर तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल तर तो तुम्ही इथून जे ते घ्या मित्रांनो. बघा मित्रांनो, ओपन होत आहे. अशा प्रकारचा तो इफेक्ट असेल तो घ्या. त्यानंतर प्लसवर क्लिक करा. केल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन जायचं.
व्हिडिओच्या एंडला येऊन साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन आहे मित्रांनो त्यावर क्लिक करायचा रायसरचा जेवढा काय पाठ असेल डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर काय करायचं ह्या इफेक्टवर क्लिक करून वरती इंटरवर जायचं आणि फिल स्क्रीन करून मॉनिटर जायचं 3 नंबरच्या ऑप्शनचा थोडंसं यायचं साईज जिथे वाढून घ्यायचं. साईज वाढवल्यानंतर परत मित्रांनो काय करायचं साऊंडवर जाऊन साऊंड यायचा म्यूट करून घ्या. परत बिल्डिंग अँड ऑपसिटीमध्ये जायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो बघा बिल्डिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं लायटिंगवर जाऊन स्क्रीन मित्र अशा वेळेला करून घ्यायची. केल्यानंतर परत आपल्याला बॉर्डर द्यायची. बॉर्डर देण्यासाठी काय करायचं सुरुवातीला प्लसचा इमेज जाते नंतर व्ह्यूअलमध्ये जाते तुम्हाला बघा अशा प्रकारची एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर तुम्ही अशा प्रकारे घ्या. घेतल्यानंतर काय करायचं व्हिडिओच्या एंडला येऊन जायचं. त्याचा पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. केल्यानंतर काय करायचं बिल्डिंग अँड ऑपसिटीमध्ये जाऊन लायटिंग जायचं स्क्रीन मित्र करायचं. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतोय. तर आपल्या व्हिडिओ जो तयार झाल्यानंतर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं सेटिंगच्या बाजूला जो आहे त्यावर क्लिक करून व्हिडिओ क्लिक करायचा नाही एक्सपोर्टवर क्लिक करून प्रिपेअर टू एक्सपोर्ट मित्र करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या गॅलरीमध्ये व्हिडिओ जाण्यास सुरुवात झाली. तर 100 झाल्यानंतर आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी आपल्याला एक सेव्ह ऑप्शन आहे त्या सेव्ह क्लिक केलं की आपल्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.